नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरच्या मुगाच्या डाळीचं वरण बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा ही डाळ घेतलेली आहे. ही डाळ जी आपले मूग आहे ना त्याची डाळ बनवलेली आहे. जात्यावरची डाळ आहे बघ, किती छान आहे. अशी डाळ असते बघा. आणि अख्खी निघत नाही, थोडीशी अर्धी निघते का कोणती अख्खी निघते. एकदम छान असं तुम्हाला मी वरण बनवून दाखवणार आहे. त्यासाठी एक टोप घेतलेला आहे, त्यात ही डाळ टाकून घेते. 200 ग्रॅम डाळ आहे ही. आणि आपण स्वच्छ धुवून घेऊया. आता बघा ह्या घरच्या डाळीचं ना पाणी तसं घाण निघत नाही. आता आपण जे दुकानच्या डाळीचं मी परत रेसिपीमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे बघा, त्याची साल निघालेली आहे. एवढं घाण पाणी निघत नाही. तर विकतच्या डाळीचं कसं पावडर मारलेली असते ना, तर लय घाण पाणी निघतं. आता ही मी जरा धुवून घेते स्वच्छ. डाळ बघा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. बघा किती छान अशी दिसते डाळ. एक नंबर लागतं बघा वरण ह्याचं. तर ह्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. आणि ह्याच्या कुकरला मिडियम गॅसवर 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. 4 शिट्ट्या करून घेतल्यात बघा मिडियम गॅसवर. डाळ बघा किती छान अशी शिजलेली आहे. तुमच्या आता किती 4-5 शिट्ट्या, जशा आपण मुगाच्या डाळीला 3 शिट्ट्या घेतल्या तरी भरपूर होते बरं का. तर ह्याच्यामध्ये बघा गरम पाणी टाकायचे. तर तुम्हाला किती वरण पाहिजे त्याप्रमाणे गरम पाणी टाकायचं. गार पाणी टाकू नका. आता हे मी मिक्स करून घेते. आता ही डाळ ना घोटायला पाहिजे, पण हे मी घोटणार नाही, अशी टाकणार आहे. कारण जर फिरक्यानं घुटली ना तर जास्त गाळ होईल. अशी उकळली की मनानं आपणे आप गाळ होईल बघा ह्याचा. आता आपण गरम पाणी टाकले तरी बघा एवढं झालेलं आहे. असं टोप गरम करत ठेवला, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तर तेल 1 ते 1.5 चमचा टाकायचं. आवडीप्रमाणे टाका, कमी जास्त केलं तर चालेल. मी 1च चमचा टाकले बघा. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी. तर जिरं थोडं जास्त टाकायचं आणि मोहरी थोडी कमी टाकायची. चांगलं तडतडलं की बघा कढीपत्ता, थोडीशी हळद आणि 2 चिमूट हिंग. बारीक गॅस केलेला आहे. आता त्याच्यामध्ये लसूण ना कुटून टाकायचं बघा. हो का, लसूण असा मी कुटलेला आहे. हिरव्या मिरच्या जरी कुटून टाकल्या तरी चालतं. ह्यात बघा तिखटवाल्या आहेत आणि बिन तिखटवाल्या पण ह्याच्यामध्ये दोन्ही मिक्स आहेत. आणि थोडंसं परतून घेऊया आपण. मिरची बघा अशी भाजली की ह्याच्यामध्ये एक अर्ध टमाटे टाकायचं. बारीक आकाराचं आहे आणि ती पण अर्ध घेतलेलं आहे मी. आता थोडंसं आपण परतून घेऊया, म्हणजे आपलं टमाटे सॉफ्ट होईल. थोडंसं परतून घेतले बघा, टमाटे सॉफ्ट झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा डाळ टाकून घ्यायची लगेच. तर डाळीमध्ये मग अशी आपण 1 ग्लास पाणी टाकलं होतं बारीक, बघा किती घट्ट असे. आणि ह्याचं वरण लई छान लागतं. आता ह्यात मी अजून 1 ग्लास वतणार आहे. गरम पाणीच वतणार आहे, गार पाणी नाही. आता तुम्हाला किती वरण पाहिजे त्याच्याप्रमाणे बघा पाणी टाकायचं. ते एवढं घट्ट झालेलं आहे बघा. ते ह्याच्यापेक्षा पण वरण पातळ असलं का नाही तरी पण चालतं. आता ह्याच्या चवीनुसार मीठ टाकूया. शिजताना जर डाळ टाकली तर परत मीठ टाकू नका, लक्षात ठेवा तुम्ही. आणि कोथिंबीर बघा, ही फुलाची कोथिंबीर आहे. थोडी देठासकट टाकायची बघा. देठाची चव एक वेगळीच असते जेवणाला. तुम्ही करून बघा एकदा. कवळी देठं घ्यायची, जास्त निबार घ्यायची नाही ती. आणि मिडियम गॅस आहे, मिडियम गॅसवर आपण हे उकळून देऊया. वरण बघा चांगलं उकळलेलं आहे. आता एवढं झालेलं आहे बघा पातळ. ह्याच्यापेक्षा जरी पातळ पाहिजे असलं तरी करायचं. घरची डाळ असल्यामुळे एकदम चिकट अशी असते. तरी बघा वरण एकदम मस्त झालेलं आहे आणि वास एवढा छान सुटलेला आहे. ही जर रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.